थोडंसं थांबून तरी बघा. कधी कधी ना असं वाटतं की आपण फक्त पडतोय. गो विथ द फ्लो म्हणतात ना, तेच ते. पण तो फ्लो कुठे चालला आहे हेच माहिती नसतं. रोजच तेच रुटीन, तेच चेहरे, त्याच वाटा. सगळं सोडून कुठेतरी लांब निघून जावं असं वाटतं, जिथे ना अपेक्षा असतील ना जबाबदाऱ्या. अशा वेळी ना थांबून जावं थोडं, शांततेत बसावं, फक्त स्वतःला ऐकावं. मनातले सगळे विचार एकत्र करून त्याचं गासोडं बांधावं आणि हवेत उडवून द्यावं. लांब श्वास घ्यावा. ते चाललेलं आयुष्य बारकाईने न्याहाळावं. तुला कळेल की जे चाललं आहे ते इतकं वाईट नाही आहे. फक्त आपण त्याचं सौंदर्य विसरतो, कारण सतत धावताना काही क्षण गमावतो. कधीकधी कंटाळा हा संकेत असतो थोडं थांबायचा,